Hello guys, welcome to my YouTube channel SM Art Goa. कसे आहात तुम्ही? बरे मा? तर हे बघा आज आम्ही असू SM Art क्लासान. हे बघा हाय करा, हाय करा त्यांना. हाय करा. तर यो गौरव, हेमा आणि मयंक हाय कर, हाय कर. ना ना सुखदेव. हे बघा केतकी हाय कर, हाय केतकी. जिया हाय कर, पूर्वी हाय कर. तर हे असू आमचं कृष्ण तू. जाता म्हणजे काम करता, ड्रॉइंग करता. तुम्ही बघा त्यांची ड्रॉइंग आपण कसं करतो. करा काम करा, जागा आहे ना. बघ हे कलरफुल काहीतरी करतो. हे बघा, हे बघा, हे आमचं सुखदेव एक की काम कसं करतं, कलर बघ त्यांचे. तो बरी बरी ड्रॉइंग करतो SM आर्ट क्लास. आता आम्ही बाहेर या दुसऱ्या ग्रुपाकडे. दुसऱ्या ग्रुपाचं नाव होतं अवनी ग्रुप. अवनी ग्रुपाकडे या. तर अवनी ग्रुप हाय करा. हाय तान्वी, या तान्वी, या अवनी, आज्ञा, ह्या दुसरा अवनी आणि साहस आमचं साहसी साहस काम करत आहे. त्यांचं काम बघा कलरफुल. काय करतात रेनबो तर क्रेयॉन स्केच करतात सध्या ते. आणि बरं काम करतात. बरी भुरगी आहात. बरी बरी आहात बरे. आणि तुमचं सर कसा ओके. आता आम्ही या बुद्ध ग्रुपाकडे. तर हे बुद्ध ग्रुप काय करा असू देव देवानीस तुझी बहीण अनिशा येऊ आमचं वासदेव असू देव बरोबर. हाय म्हणा बाय म्हणा. आणि येऊ आमचं राम ग्रुप. हे राम ग्रुपान दोघंच जण लिहिलेले आहात. असं हे बघ, हे बघ, हे बघ सतीश, सतीश हॅलो नावाची साईश योनी मी आता अरे सतीश तू ते का बोर्ड आलं तर करून दे म्हणे काम. सांगे करा तर सध्या त्यांचं काम झालं ड्रॉइंगाचेर फोकस करतात ते भुरगे. सो हे आमचे असं आमचं ग्रुप असा. आणि आमचा आर्ट क्लास सुद्धा चलता. आणि एक ग्रुप असा तो खंय काय करतो ते बाहेर बसली. हे बघा खंय बसली आहे, बाहेर बसली आहे, रोडार बसली आणि ड्रॉइंग करतो. हाय करा हाय. तरी बघा ड्रॉइंग करतो काहीतरी करतात ते. टेक्स्चर काढतात टाईलचा तो कचरो काढतात. सो ही आमची अशी आमचं अदिती, वैष्णवी आणि ह्यो दिसता ह्यो बघ अदिती, वैष्णवी आणि सनी इतके काम करतो. रोडावर बसून काम करतो सगळं. तो असं असलं आमचं SM आर्ट क्लास विच इज स्पेशली फॉर चिल्ड्रन्स. आणि आज आम्ही क्लास घेतो 10 ते 12 जायचं. तर तुमकां ड्रॉइंग बीन शिकपाचा न्हू तुमच्या भुरग्यांक शिकपाचा. तुम्ही आता बघतात की तुम्ही भुरग्या तर तुमकां ड्रॉइंग शिकपाचा तुम्ही येऊ शकतात. पालिया देऊळवाड्यार संगम शिंदे माझं नाव. आणि सगळं मी ॲड्रेस घालतो डिस्क्रिप्शनात. तो बघा कळा. तो हे आलो आमचो आर्ट क्लासचो ब्लॉग कळा. आणि ही टीचर हाय कर थंय बाय म्हणा बाय म्हणा बाय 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 करा बाय बाय. ओके तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला SM Art Goa सबस्क्राईब करा. सी यू सून. टाटा. थँक्यू फॉर वॉचिंग.